Hello student, welcome to the Chate group of education. Today we will see scene poem extract. In every unit there are two poems. In unit number 1 there are two poems, unit number 2 there are also two poems, unit number 3 there are two poems, and in unit number 4 there are also two poems. There is one question number 3a. The question number 3a is you have to read the given poem and you have to tell or write the answer which is depend on that poem. Today we will see first poem. The name of that poem is A Teenager's Prayer. This poem is written by J. Moss. Just see poem number 1.1. The name of that poem is A Teenager's Prayer written by J. Moss. या पोयम मध्ये कवीने आपल्याला आपण देवाला प्रार्थना का करतो किंवा आपण आपल्या कार्याची सुरुवात प्रार्थनेने कशी करावी ह्याच्याबद्दलचं माहिती आपल्याला सांगितलेली आहे. Just see. Each day brings a new beginnings, decisions I must make. I am the only one to choose the road that I will take. प्रत्येक दिवस आपल्या पुढे नवीन आव्हानं घेऊन येत असतो आणि त्यासाठी आपलं मन हे स्वस्थ असणं गरजेचं असतं. आय एम द ओनली वन टू चूज द रोड दॅट आय विल टेक. आणि आपल्याला आपला मार्ग स्वतःच निर्माण करायचा असतो, स्वतःचे डिसिजन स्वतःलाच घ्यायचे असतात आणि त्याच्यामुळेच आपल्याला देवाला प्रेयर करणं खूप गरजेचं असतं. आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ द लाईफ दॅट लीड्स टू द ग्रेट सक्सेस. इथं कवीचं कन्फ्युजन स्टेट ऑफ माइंड एक्सप्लेन केलेलं आहे. कवी असं म्हणतात की मला आयुष्यामध्ये राईट पाथ चूज करायचा आहे दॅट लीड्स टू अ ग्रेट सक्सेस. ज्या रस्त्याला गेल्यानंतर, जो मार्ग स्वीकारल्यानंतर मला आयुष्यात फक्त सक्सेस आणि सक्सेसच मिळेल असा पाथ मला निर्माण करायचा आहे किंवा चूज करायचा आहे. और ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड. डार्कन म्हणजे डार्कनेस किंवा डिफिकल्टीज. दॅट लीड्स टू अ गेट डिस्ट्रेस. डिस्ट्रेस म्हणजे काळजी, चिंता. ते म्हणतात की मला माझ्यासमोर खूप मार्ग आहेत, माझं मन कन्फ्युज्ड स्थितीमध्ये आहे, मला कळत नाही आहे कुठल्या मार्गाने जायचं ते. जर मी चांगला मार्ग निर्माण केला, चांगला मार्ग जर स्वीकारला तर माझ्या आयुष्यामध्ये ग्रेट सक्सेस निर्माण होईल. बट अनफॉर्च्युनेटली मी जर मार्ग सिलेक्ट करण्यामध्ये काही चूक केली तर माझ्या लाईफमध्ये फक्त आणि फक्त डिस्ट्रेस आणि डार्कनेसच असेल. दॅट्स वाय प्लीज ओपन अप माय आयजेस डिअर लॉर्ड. त्यामुळे हे देवा माझे डोळे उघड, मला मार्गदर्शन कर. गिव्ह मी अ गायडन्स टू चूज अ राईट पाथ दॅट आय माइट क्लिअरली सी. हेल्प मी स्टँड फॉर व्हॉट इज राईट. ब्रिंग आउट द बेस्ट इन मी. तो देवाला रिक्वेस्ट करतोय दॅट ही हॅज टू लिसन द गॉड्स वेड. ज्या वेळेला कवीला किंवा आपल्या कुणालाही मनामध्ये द्विधावस्था निर्माण होत असते त्यावेळेला हे देवा, हे परमेश्वरा, तू मला तुझा मार्ग दाखव, तू मला योग्य मार्ग दाखव, तुझे शब्द माझ्या कानावरती येऊ दे. ही वॉन्ट्स हेल्प फ्रॉम द गॉड टू सी द वे टू द राईट पाथ. ते देवाला असं विनंती करतात की हे देवा मला योग्य रस्त्यावरनं जाण्यासाठी प्लीज तू मार्गदर्शन कर. हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो व्हेन टेम्पटेशन कम्स माय वे. टेम्पटेशन म्हणजे मोह. आपल्या आयुष्यामध्ये आपण जात असताना आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक मोहाचे क्षण येत असतात. ज्यावेळेला आपण अभ्यासाला बसतो, काही आपले मित्र आपल्याला हाक मारतात, खेळायला चल म्हणतात, हा एक प्रकारचा मोहच आहे. आपण घरामध्ये अभ्यास करत असतो, आपण काहीतरी चांगलं काम करत असतो, आपले मित्र आपल्याला पिक्चरला बोलवायला येतात, हाही एक मोह आहे. ह्या सगळ्या गोष्टींना नो म्हणायचं ताकद हे देवा तू मला दे. दॅट आय माइट कीप माय बॉडी क्लीन अँड फिट फॉर द लाईफ इच डे. मी टेम्पटेशनला नाही म्हणल्यामुळं एक मात्र होणार आहे, माझं मन जसं स्वच्छ राहणार आहे तसंच माझं कॅरेक्टर, माझं चारित्र्य हे सुद्धा नेहमीच क्लीन राहणार आहे. When my teenage years are over, I know that I will see that life is lived its very best with you walking next to me. देवाला तर शेवटी म्हणतात, लेखक जे मॉर्स म्हणतात की हे देवा तू वरचेवर वारंवार मला मदत कर, मला गाईडलाईन दे
आणि तुला जाणवेल आज मी टीनेजमध्ये आहे. टीनेज आपल्याला माहिती आहे 13 to 19 एजमधली जी मुलं आहेत त्यांना टीनेजर्स म्हणतात. जे मॉर्स किंवा कवी हे टीनएजर्समध्ये आहेत. ते म्हणतात देवाला, देवा मी आज टीनेजमध्ये आहे, पण मला गॅरंटी आहे, मला खात्री आहे ज्यावेळेला माझं टीनएज संपेल त्यावेळेला मी खरंच खूप छान सक्सेस माझ्या हातामध्ये मिळवलेला असेल. दॅट लाईफ इज लाईक लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी. कारण तू माझ्या बरोबर होतास, मी तुझ्या बरोबर चालायचा प्रयत्न केलाय, तू सांगितलेल्या मार्गावरनं मी चालतोय. त्यामुळं आयुष्यामध्ये टीनेज संपल्यानंतर माझ्या हातामध्ये फक्त सक्सेस आणि सक्सेसच असणार आहे. अशी पोयम तुम्हाला एक्झाममध्ये दिलेली असेल क्वेश्चन नंबर 3A मध्ये. क्वेश्चनवर डिपेंड 5 मार्क्स क्वेश्चन विल बी देअर. फर्स्ट क्वेश्चन कॅरीज 2 मार्क, सेकंड क्वेश्चन ऑल्सो कॅरीज 2 मार्क, थर्ड क्वेश्चन कॅरीज 1 मार्क. लेट्स सी how questions will come. Simple factual question that carries 2 marks. Choose the correct alternative and complete the given sentences. खाली दिलेल्या अल्टरनेटिव्ह पैकी आपल्याला योग्य अल्टरनेटिव्ह चूज करायचे आहेत आणि ते उत्तर लिहायचे आहेत. The poet prays to the Lord to help him stand for what is might or what is right. What is the correct answer? Might or right? Right is the correct answer. The poet wants to see that his teenage years have been the dash dash years of his life. Worst म्हणजे अतिशय वाईट, बेस्ट खूप चांगले. कवी असं म्हणतात की माझं लाईफ द बेस्ट असायला पाहिजे किंवा असू शकतं. क्वेश्चन नंबर A2 इट ऑल्सो कॅरीज 2 मार्क्स. हाऊ शुड वन रिॲक्ट टू टेम्पटेशन. आपण टेम्पटेशनला कसं रिॲक्शन करायला पाहिजे, कसं रिॲक्ट व्हायला पाहिजे. वन शुड रिॲक्ट टू टेम्पटेशन बाय कीपिंग बॉडी क्लीन अँड बिकमिंग फिट फॉर द लाईफ ईच डे. प्रत्येक दिवशी आपण टेम्पटेशनला नाही म्हणायला पाहिजे आणि आपलं मन, आपलं बॉडी हे क्लीन ठेवायला पाहिजे. Next question, what effect does the speaker wish to see in himself at the end of his teens? काय म्हटले बघा, आपलं टीन एज संपल्यानंतर स्पीकरला स्वतःमध्ये कोणता चेंजेस झालेला बघायला आवडेल. At the end of his teens म्हणजे टीनेज. The speaker wishes to see the effect in himself of living the life very best and walking next to the Lord. लेखकाला असं वाटते आपलं टीनेज संपल्यानंतर आपण द बेस्ट लाईफ स्वीकारायला पाहिजे किंवा बेस्ट लाईफ आपण जायला पाहिजे. नेक्स्ट वन, कंप्लीट द सेंटेन्स द लॉर्ड विशेष डॅश डॅश कंप्लीट इन द वॉक ऑफ. द पोएट विशेष लॉर्ड्स complete in the walk of the life. That Lord and the life is the word which will we put in that given bracket. Next question A3 vocabulary question, it is carries 1 mark. Find and write the rhyming pairs or rhyming words. सी मी रायमिंग पेअर्स म्हणजे काय, लाईनच्या लास्टचे येणारे वर्ड्स ज्याचे प्रोनाउन्सिएशन राइम्स सेम असतात. प्रोनाउन्सिएशन नव्हे तर राइम्स सेम असतात. बघा सी आणि मी रायमिंग सेम आहे, वे डे राइम सेम आहे, ते रायमिंग पेअर्स. नाव नेम द फिगर ऑफ स्पीच ऑफ द फॉलोइंग लाईन. दिलेल्या लाईनमधला तुम्हाला फिगर ऑफ स्पीच आयडेंटिफाय करायचा आहे. What is the line? Please open up my eyes, dear Lord. Hey Lord, please open up. We cannot see Lord. Lord हा अमूर्त आहे. When आपण ज्या वेळेला अमूर्त गोष्टीशी डायरेक्टली स्पीक करतो, that figure of speech is called the apostrophe. So here the apostrophe figure of speech is used. Okay. Now we will see the another poem of that scene poem extract. The name of that poem is Basket Full of Moonlight, poem number 2. Basket Full of Moonlight. What is there? Basket full म्हणजे बास्केट भरून, टोपली भरून. मूनलाईट, मून म्हणजे काय माहिती आपल्या सगळ्यांना, मून म्हणजे चंद्र. ही पोयम आहे 1.2
3. Basket full of moonlight, written by Sunil Sharma. Just read that poem. Oh moon, give me moonlight, beautiful or 2 baskets full. हे देवा, हे मूनलाइट किंवा हे मून तुझ्याकडचे मला मून्स दे. 1 टोपलीभर मून्स दे, अदरवाइज 2 टोपलीभर दे. विथ द सीड्स ऑफ द मूनलाइट, मला तू मूनचे लहान लहान सीड्स दे. फ्रॉम द सिटी टू माय विलेज ऑन द साइड्स ऑफ द पाथ आय वॉन्ट टू सॉ मेनी. शहरापासून ते गावापर्यंत जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दोन्ही साईडला मला हे मूनचे सीड्स रोवायचे आहेत किंवा पुरायचे आहेत, जेणेकरून हा रस्ता जो आता अंधारामध्ये आहे तो रस्ता पूर्ण मूनलाईटनं उजळून निघेल. हा जो छोटासा मुलगा आहे जो मूनशी बोलतोय, हा एका लांबच्या खेडेगावामध्ये राहतोय. त्याचे पॅरेंट, त्याचे बाबा हे शहरामध्ये जातात, सिटीमध्ये जातात आणि शहरामध्ये जाऊन ते जॉब करतात. अंतर लांब आहे शहर आणि खेडेगाव. हे बाबा शहरात जातात, काम करतात. शहरात जायला त्यांना खूप लवकर पहाटे निघावं लागतं. पहाटे निघालेला असता तेव्हा हा छोटासा मुलगा झोपलेला असतो. संध्याकाळी बाबा दमून भागून घरी येतात. यायला रात्र होते. परत हा मुलगा खेळून खेळून झोपलेला असतो. त्याच्यामुळं ह्या मुलाला बाबांचा सहवास लाभत नाहीये. मुलाला वडिलांच्याकडून गोष्टी ऐकायच्या असतात, काही गोष्टी शिकायच्या असतात, खूप छान मजेशीर टाईम घालवायचा असतो, पण या सगळ्या गोष्टीमुळं ते शक्य होत नाहीये. त्याच्यामुळं तो मूनला रिक्वेस्ट करतोय, ओ मून प्लीज गिव मी 1 बास्केट फुल और 2 बास्केट फुल मूनलाइट. आय वॉन्ट टू सॉ मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ द लाईट. The whole village goes to the city daily to work. हे सगळं गाव हे डेली वर्कसाठी, दररोजच्या कामासाठी लांब असणाऱ्या शहरामध्ये जातं. It becomes dark on its way back. As my village is quite far. शहर आणि गाव ह्या दोन्हीमध्ये खूप डिस्टन्स आहे. त्याच्यामुळे त्या लोकांना जॉब करून परत गावाकडे येताना खूप वेळ होतो, खूप अंधार पडतो. अंधार पडला तरी सुद्धा प्रॉब्लेम नाहीये. प्रॉब्लेम पुढे सांगितलंय. तो जो मधला रस्ता आहे शहर आणि गाव, हा मधला रस्ता खूप काटाकुटांचा आहे, खूप डेंजरस आहे. तिथं वेगवेगळे स्कॉर्पियन्स किंवा स्नेक्स असतात जे आपल्या माणसांना, त्या लोकांना जीवितहानी पोहोचवू शकतात. ॲज माय विलेज इज क्वाईट फार, द रूट इज टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. त्या रस्त्यावरती स्नेक्स, साप आणि स्कॉर्पियन्स यांचा खूप वावर आहे. त्यामुळे त्या रस्त्यावरनं येताना आमच्या लोकांना किंवा आमच्या बाबांना खूप त्रास होतो, असं त्या छोट्याशा मुलाचं म्हणणं आहे. नायदर बस नॉर कार्ट फ्लाईज. त्या रस्त्यावरनं बस किंवा कोणतीही गाडी ये जा करत नाही, इतका तो रस्ता खडबडीचा आहे. वेन माय फादर रिटर्न होम आय एम अस्लीप. वेन ही गोज बॅक अर्ली इन द मॉर्निंग वाईल आय एम स्लीपिंग. वडील दमून भागून जेव्हा कामावरनं येतात त्यावेळेला हा मुलगा झोपलेला असतो. सकाळी जेव्हा बाबा आवरून कामाला जातात तेव्हा सुद्धा हा मुलगा झोपलेला असतो. आपल्या वडिलांचा सहवास लाभत नाहीये, म्हणून हा मुलगा मूनला ही रिक्वेस्ट करतोय. सी, प्लाईज मीन्स ट्रॅव्हल्स रेग्युलरली ओव्हर अ रूट, म्हणजे एकाच रस्त्यावरून ये जा करणे. नेक्स्ट वन दॅट इज द स्कॉर्पियन, म्हणजे एक प्रकारचा ॲनिमल आहे ज्याला आपण विंचू असं मराठीमध्ये म्हणतो. जस्ट सी क्वेश्चन नंबर A1. कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस विथ द हेल्प ऑफ द एक्स्ट्रॅक्ट. यू हॅव टू रीड द पोयम व्हेरी केअरफुली अँड देन यू हॅव टू कंप्लीट द गिवन ॲक्टिव्हिटी. फर्स्ट वन, द चाइल्ड वॉन्ट्स टू सॉ स्मॉल मून्स ऑफ द लाईट फ्रॉम. मुलाला लाईटसाठी हे जे मून्स आहे ते कुठं पेरायचे आहेत? आन्सर इज द सिटी टू माय विलेज. गावापासून ते शहरापर्यंत ह्या मुलाला दोन्ही रस्त्यावरती हे छोटेसे बी किंवा मूनचे बी रोवायचे आहेत. अकॉर्डिंग टू द चाइल्ड द रूट ऑफ हिज विलेज इज टफ अँड फुल ऑफ. मुलाच्या मतानुसार तो जो रस्ता आहे तो खूप खडतर आहे आणि त्या रस्त्यावरती काय आहे? द स्नेक्स अँड स्कॉर्पियन. नेक्स्ट वन दॅट इज अ सिम्पल फॅक्च्युअल क्वेश्चन कॅरीज 2 मार्क. व्हॉट इज द क्वेश्चन? व्हॉट डज द पोएट विश टू गेट फ्रॉम द मून अँड वाय. त्या मुलाला किंवा पोएटला मून कडून काय पाहिजे
आणि कशाबद्दल पाहिजे. यू हॅव टू मेन्शन हिअर रिझन. आन्सर इज द पोएट विशेस टू गेट 2 basketful seeds of moonlight, as well as he wants it because he wishes to saw small moons of the light on the sides of the path from city to his village. Next one, question number 8, to complete the following web. Here you have to complete the following web with the help of the poem. What is the question? Why is the road from the city to the village dangerous? सिटी टू डेंजरस हा रोड सिटी पासून तो विलेज पर्यंत मिळणारा जो रस्ता आहे तो डेंजरस का आहे. हियर यू हॅव टू गिव्ह रिझन. फर्स्ट वन, द रोड इज व्हेरी टफ. सेकंड वन, द रोड इज डार्क ऑन द वे बॅक. द रोड इज फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. And the last one, the road is quite far from the village. Next one, why does the poet want his father home early? मुलाला आपले वडील घरामध्ये लवकर का पाहिजे आहेत? The answer is the poet want his father home early because her father come late when it becomes very dark. His village is quite far from the city. The route is tough and full of snakes and scorpions. Even there is neither bus nor car. Last reason is when father returns the home, the poet is sleeping. So the poet wants his father early to the home. Question number A3, poetic device or depend on a vocabulary, carries again 1 mark. Write down the describing words used for the following nouns. खाली दिलेल्या nounsला describe करणारा describing word you have to find from the given extract. Here moons are there. moons हे noun आहे. moons describe करण्यासाठी शब्द कुठला वापरलाय? small. small हे काय आहे? adjective. describe करणारा word म्हणजे झाला adjective. moon कसे आहेत? स्मॉल. रूट म्हणजे रस्ता, नाउन आहे. रूट डिस्क्राइब करण्यासाठी वापरलेला ॲडजेक्टिव्ह कुठला आहे? टफ. रूट्स आर टफ. विलेज, हाऊ इज द विलेज और होल विलेज, होल इज द ॲडजेक्टिव्ह. मॉर्निंग, अर्ली मॉर्निंग, दॅट इज द आन्सर. नाउ we will see next poem. The name of that poem is You Start Dying Slowly, written by Pablo Neruda. That is the poet of that poem. The name of that poem is You Start Dying Slowly. What is the poem? Just see. If you don't travel, if you don't travel, if you don't read, if you do not listen to the sounds of the life, if you don't appreciate yourself, you start dying slowly. पॅब्लो नेरुदा यांनी काय सांगितले बघा. पॅब्लो नेरुदा ह्या एक स्पॅनिश कवी आहेत ज्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. ते असं म्हणतात की आयुष्यामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी करायला पाहिजेत. आयुष्यामध्ये आपण खूप ट्रॅव्हलिंग करायला पाहिजे, प्रवास करायला पाहिजे, खूप सारी पुस्तकं वाचायला पाहिजे, आपण आजूबाजूच्या जीवनाचा आस्वाद घ्यायला पाहिजे, वेगवेगळे आवाज ऐकायला पाहिजे, स्वतःचं कौतुक करायला पाहिजे. ह्या सगळ्या तुम्ही गोष्टी केलात तर ठीक आहे. अदरवाईज तुम्ही हळूहळू स्वतःचा ऱ्हास करताय, हळूहळू तुम्ही लयास जाताय. वेन यू किल युअर सेल्फ एस्टीम, वेन यू किल युअर सेल्फ एस्टीम म्हणजे स्वाभिमान. When you do not let others help you, you start dying slowly. ज्या वेळेला तुम्ही स्वतःचा अभिमान, सेल्फ रिस्पेक्ट जपत नाही आहात, ज्या वेळेला तुम्ही स्वतःबरोबर इतरांची मदत करत नाही आहात, त्यावेळेला असं समजायचं की तुम्ही हळूहळू लयास जात आहात. If you become a slave of your habits, walking every day on the same path, if you do not change your routine, if you do not wear different colors, or
You don't speak to those you don't know. You start dying slowly. पॅब्लो नेरुदा असं म्हणतात, इफ यू बिकम अ स्लेव ऑफ युअर हॅबिट वॉकिंग एव्हरी डे ऑन द सेम पाथ. आपल्याला सवय असते बघा, आहे ते रुटीन करायचं, रुटीन चेंज करायचं नाही. आपण आहे त्या रस्त्यावर जात असतो, दररोजची कामं ठरलेली असतं, रुटीन बदलत नाही. तुम्ही जेव्हा हे करताय त्यावेळेला तुम्ही तुमच्या सवयीचे गुलाम बनताय. थोड्याशा सवयी इकडं तिकडं करा. इफ यू डोंट चेंज युअर रूट, इफ यू डोंट विअर डिफरंट कलर्स, तुम्ही तुमचं रूट चेंज करा, तुमचं रुटीन चेंज करा, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये थोडाफार बदल करा. तेच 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 लाईफ जगू नका, अदरवाईज यू स्टार्ट डाईंग स्लोली. तसंच तुम्ही जीवनाचा आस्वाद घ्या. वेगवेगळे कलर बघा, वेगवेगळे कलर अनुभवा, वेगवेगळ्या कलरची कपडे घाला. जग खूप सुंदर आहे, त्याचा आस्वाद घ्या. और यू डू नॉट स्पीक टू दोज यू डोंट नो. आणि तसंच तुम्ही तुम्हाला माहिती नसणाऱ्या लोकांशी बोलतच नाहीत. असं बऱ्याच जणांचं नेचर असतं, आपल्या ओळखीच्या लोकांशी बोलायचं, ओळख नसणाऱ्या लोकांशी बोलायचंच नाही आहे. ज्यावेळेला तुम्ही असं वागता त्याला समजायचं की तुम्ही तुमचा लयास जात आहात, तुम्ही तुमचा नाश करून घेत आहात. त्यामुळं पॅब्लो नेरुदा स्पॅनिश कवी असं म्हणतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अंगी करा. रुटीन बदला, खूप ट्रॅव्हल करा, खूप पुस्तकं वाचा, जगाचा आस्वाद घ्या, जीवनाचा आनंद उपभोगा. ह्या सगळ्या गोष्टी करा. स्वतःचा स्वाभिमान जपा, स्वतःबरोबर ती दुसऱ्यालाही रिस्पेक्ट द्या. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या तरच ह्या जगात टिकून राहू शकता, अदरवाईज यू स्टार्ट डाईंग स्लोली. काय म्हटले बघा, इथं ग्लोसरी दिले. डाईंग स्लोली म्हणजे लुझिंग होप ऑफ हॅपी फ्युचर, भविष्यात होणाऱ्या आनंदाचा अंत होतो, लय पावतो. आयुष्यामध्ये आपण कधीच सुखी होत नाही. नेक्स्ट वन, सेल्फ एस्टीम म्हणजे आत्मसन्मान. ॲप्रिसिएट, प्रेज किंवा स्तुती करणं, स्वतःचं कौतुक करणं. अ स्लेव ऑफ हॅबिट, सवयीचा गुलाम होणे. रुटीन म्हणजे दररोजचं रेग्युलर दैनंदिन कामांचं एक वेळापत्रक असतं. नाव सी A1 सिंपल फॅक्च्युअल क्वेश्चन. कंप्लीट द गिवन सेंटेन्स. इथं वाक्य दिलेले आहेत. यू हॅव टू कंप्लीट दॅट सेंटेन्स विथ द हेल्प ऑफ द पोयम. व्हॉट इज दॅट? इफ यू डोंट ॲप्रिसिएट युअर सेल्फ, जर तुम्ही स्वतःचं कौतुक केलं नाही, आन्सर इज नॅचरली यू स्टार्ट डाईंग स्लोली. नेक्स्ट वन, यू बिकम अ स्लेव ऑफ युअर हॅबिट्स बाय वॉकिंग एव्हरी डे ऑन द सेम पाथ, ऑन द सेम वे. एकाच मार्गावरून तुम्ही दररोज जाताय, एकाच मार्गाचा प्रवास करताय, एकच गोष्ट अवलंबताय, याचा अर्थ यू आर स्टार्टेड डाईंग स्लोली. क्वेश्चन नंबर A2, that is complete the following web. What is the question? The things that can lead to a slow death. तुम्ही हळूहळू लयास जाणाऱ्या गोष्टी कुठल्या? काही केल्यानंतर तुम्ही हळूहळू लयास जाणार आहे. फर्स्ट वन, टू ट्रॅव्हल. काय दिले बघा, डू नॉट ट्रॅव्हल. आपण डू नॉट ट्रॅव्हल केलं नाही, यू स्टार्ट डाईंग स्लोली. देन डू नॉट रीड, आपण पुस्तक वाचली नाही, यू स्टार्ट डाईंग स्लोली. नेक्स्ट वन, कीप सेल्फ एस्टीम. स्वतःचा आत्मसन्मान आपण जर वापरत नसू, मारत असू, स्वतःला सन्मान देत नसू, तरी सुद्धा यू आर स्टार्टेड डाईंग स्लोली. डू नॉट लेट अदर्स हेल्प. दुसऱ्याला मदत करायची नाही, दुसऱ्याची मदत घ्यायची नाही. बिकम अ स्लेव ऑफ हॅबिट. सवयीचा गुलाम झालो आपण, तरी सुद्धा यू स्टार्ट डाईंग स्लोली. डू नॉट ॲप्रिसिएट युअर सेल्फ. स्वतःचं कौतुकच केलं नाहीये, यू स्टार्ट डाईंग स्लोली. डू नॉट लिसन टू द साऊंड ऑफ लाईफ. जीवनाचा आनंद, जीवनाचा आस्वादच घेतला नाही, यू स्टार्ट डाईंग स्लोली. डू नॉट विअर डिफरंट कलर्स. डू नॉट चेंज रुटीन. फॉलो सेम पाथ एव्हरी डे. These are all that thing that leads you to die slowly. Next question, figure of speech, that is the question number A3 poetic device question. It carries 1 mark. याच्यामध्ये एक तर तुम्हाला
रायमिंग पेयर्स, रायमिंग स्कीम, अदरवाइज एखाद्या लाईनमधले फिगर ऑफ स्पीच हे आन्सर द्यावं लागतं. व्हॉट इज द क्वेश्चन? नेम अँड आयडेंटिफाय द फिगर ऑफ स्पीच फॉर द फॉलोइंग लाईन. यू स्टार्ट डाईंग स्लोली. ह्या लाईनमध्ये कोणता अलंकार झालेला आहे? जस्ट रीड. You start dying slowly. Here sound yes yes is repeated. So when the sound yes is repeated, it is called alliteration. हा एक अलंकार होतो आणि दुसरा अलंकार आहे रिपीटेशन. You start dying slowly ही लाईन पोयममध्ये वारंवार रिपीट केलेली आहे, त्यामुळं या लाईनमध्ये दोन अलंकार झालेले आहेत. एक आहे ॲलिटरेशन आणि दुसरा आहे रिपीटेशन. नाव फ्रॉम युनिट नंबर 2 वी विल सी 2.3. द नेम ऑफ दॅट पोयम इज द ट्विन्स. This poem is written by the poet Henry Sambrook Lee. What is there in that poem? There are two twins brother are there. दोन ट्विन्स मुलं आहेत, जुळी मुलं आहेत, जी हुबेहूब एकसारखी दिसतात. त्या मुलांच्या लाईफमध्ये झालेला गोंधळ किंवा ह्युमर, विनोद आपल्याला ह्या पोयममध्ये सांगितलेला आहे. ही मुलं जन्मल्यापासून एकसारखी दिसतात. एक मुलगा खोडी करतो, त्याचा जो काही मार असतो किंवा त्याचा जो शिक्षा असते ते नॅचरली दुसऱ्या मुलाला भोगावी लागत असते. अशा प्रकारे एकसारखी दिसणारी ही दोन मुलं यांच्याबद्दलची आपल्याला पोयम आहे. द नेम ऑफ दॅट पोयम इज ट्विन्स, रिटन बाय हेनरी ली. व्हॉट इज देअर? जस्ट सी. इन फॉर्म अँड फीचर, फेस अँड लिम, आय ग्रीव सो लाईक माय ब्रदर. एकमेकाचा बांधा, दिसणं, चेहरा, अवयव सगळ्या दृष्टीनं आम्ही दोन भाऊ सेम टू सेम जुळे होतो. दॅट फोक्स टू गॉट टेकिंग मी फॉर हिम. लोकांना असं वाटायचं मी म्हणजे माझा भाऊ आहे आणि भाऊ म्हणजे मी आहे. अँड ईच फॉर वन अदर. एकमेकांच्या बद्दल ती लोक हा म्हणजे तो आणि तो म्हणजे हा असे समजत असायचे. द रिझन इज दोघं दिसायला सेम टू सेम होते. इट पझल्ड ॲट अवर किथ अँड किन, इट रीच्ड अ फिअरफुल फिथ. किथ अँड किन म्हणजे रिलेटिव्ज. इट पझल्ड गोंधळून टाकणे. हा गोंधळ आमच्या रिलेटिव्जमध्ये आम्हाला बघितल्यापासून चालू झाला. इट रीच्ड टू अ फिअरफुल पिच. आणि हा गोंधळाची अवस्था ही दिवसेंदिवस वाढत गेली. For one of us was born a twin, yet not a soul knew which. आम्ही दोघं ट्विन्स म्हणून जन्माला आलो. आमचे आत्मे वेगळे होते पण दिसणं मात्र सेम टू सेम होतं. One day, to make the matter worse, before our names were fixed. एके दिवशी याच्यामध्ये भरीसभर झाली. अजून आमची नावं ठेवायची होते. As we were being watched by nurse. अजून आमच्या दोघांचं बारसंही झालं नव्हतं आणि त्यातच नर्सनं आम्हाला वॉश करताना अदलाबदल केली. ॲज वी वी आर बीइंग वॉश्ड बाय द नर्स, वी गॉट कम्प्लिटली मिक्स्ड. आम्हाला एक सिग्निफिकंट नाव दिलं होतं, अजून आमचं बारसं व्हायचं होतं, पण नर्सनं चुकून मला धुवायला घ्यायच्याऐवजी, मला आंघोळ घालायला घ्यायच्याऐवजी एकसारखा दिसणाऱ्या माझ्या भावाला आंघोळ घालायला नेली. आणि काय झाले बघा. अँड दस you see, by fate's decrees, or rather nurse whim, my brother John got christened me and I got christened him. ह्या मुलाचं नाव, एकाचं नाव हेनरी ठेवलं होतं आणि एकाचं नाव जॉन ठेवलं होतं. जॉनला ठेवायचं नाव हेनरीला ठेवलं गेलं आणि हेनरीला ठेवायचं नाव हे जॉनला ठेवायला गेलं. कारण चुकून नर्सनं हा घोटाळा केला होता आणि त्यामुळं सुरुवातच अशी झाली. आमचं नशीबच पालटलं, आमच्या नावांची पण आलटापालट झाली. या एवढ्याच एक्स्ट्रॅक्टवरती आपण क्वेश्चन बघतोय. ग्लोसरी बघा. फॉर्म अँड फीचर म्हणजे दिसायला हुबेहूब म्हणजे स्ट्रक्चर, फिजिकल स्ट्रक्चर. टेकिंग म्हणजे मिस्टेकिंग म्हणजे चुकून, बाय मिस्टेक. किथ अँड कीन म्हणजे रिलेटिव्ज, नातेवाईक. पिच म्हणजे लिमिट, हाईट, मर्यादा. डिक्री म्हणजे ऑर्डर किंवा आज्ञा. व्हिम म्हणजे मनाची अवस्था, आपण व्हिम्झिकल म्हणतो, स्टेट ऑफ माइंड.
ख्रिस्टानर गिव अ नेम टू अ बेबी ॲट द नेमिंग सेरिमनी. नाव ठेवणे आपण मराठीमध्ये म्हणतो बारसं करणे. नाव सी क्वेश्चन नंबर 1. कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस. नॅरेटर ग्रीव लाईक हिज ब्रदर इन फॉर्म अँड फीचर. फीचर इज द आन्सर. इट पझल्ड ॲन आवर किथ अँड किन. The name of narrator's brother mentioned in the extract is. दिलेल्या उतारामध्ये नॅरेटरच्या भावाचं नाव काय मेन्शन केलेलं आहे? जॉन. The folk got dash dash me for him. The folk got taking me म्हणजे टेकिंग म्हणजे काय? समजणे, चुकबुल होणे किंवा चुकून समजणे. A2 complete complex factual question carries 2 marks. In what aspect were the brothers alike each other? दोन भावांच्या मध्ये एकसारखेपणा होता, पण कुठल्या बाबतीत एकसारखेपणा होता? Just read stanza number 1. What is the answer? The two brothers were alike in the form and feature. दिसणारा त्यांचा बांधा एकसारखा होता. Face and limb चेहरा आणि अवयव एकसारखे होते. It means any part of the face as nose, chin or eyes, they are same to same like a other. चेहराचा प्रत्येक भाग हुबेहूब दोघांचा एकसारखा होता. When did they get completely mixed? दोघांना completely mix कधी झाले? ज्यावेळेला नर्सनी त्यांना वॉश करायला नेलं तेव्हा. When they were being washed by the nurse. Question A2 that is completed. Now 3A3 poetic device. In form and feature, face and limb, you have to identify and name the figure of speech. Just see form and feature, face and limb. Here sound F is repeated. Here the sound F is repeated, that's why alliteration is there in that line. Alliteration because sound F is repeated for the poetic effect. Next one, pick out rhyming pairs from the poem. Poem मधल्या rhyming pairs तुम्हाला लिहायचे आहेत. For example, first one limb, him, pronunciation किंवा rhyme same आहे. त्यानंतर ब्रदर, अनादर, कीन, ट्विन, पिच, विच, वर्स, नर्स, फिक्स्ड, मिक्स्ड. त्यानंतर आहे विम, हिम आणि डिक्री, मी. या प्रकारचे रायमिंग वर्ड्स आपल्याला इथं दिलेले आहे. व्हॉट इज द रायमिंग स्कीम ऑफ दॅट पोयम? आपण लास्ट वर्डचे रायमिंग बघणार आहोत. बघा, ए बी ए बी, सी डी सी डी हे आहे रायमिंग स्कीम. परत रिपीट करते बघा, ए बी सी डी हे आहेत आपले रायमिंग पेयर्स किंवा रायमिंग स्कीम. लास्ट क्वेश्चन, पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन. व्हॉट इज युअर ओपिनियन अबाउट द ट्विन्स? जुळ्या मुलांच्या बद्दल तुमचं मत काय? What is your personal, that is your personal response. It is my own opinion that twins resemble same in face and feature. माझ्या मतानुसार ट्विन्स हे शरीरयष्टीने आणि चेहऱ्याने एकसारखे असतात. We will commit so many mistakes due to the similarity in behavior too. दोघांचं दिसणं सेम असतं, बोलणं सेम असतं, दोघांचं वागणंही सेम असतं. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्याला समजत नाही आपलं ज्याच्याशी बोलतोय ती व्यक्ती कोण आहे. इट बिकम चॅलेंजिंग टू अदर्स टू इंटरॅक्ट विथ देम. अशा मुलांच्या बरोबर इंटरॅक्ट होणं ही खरंच खूप अवघड गोष्ट आहे. अशा प्रकारे आपण इथं पोएमचं क्वेश्चन्स आन्सर संपवलेले आहेत. सीन पोएम एक्स्ट्रॅक्ट वी हॅव कम्प्लीटेड हियर. थँक्यू.